नमस्कार, स्वागत आहे तुमचे वनिताज रेसिपी मराठी किचन क्वीन मध्ये। आज आपण बनवणार आहे खारी पॅटीस। कमेंटेड डिश आहे ही। बघा लेयर्स किती छान सुटलेले आहेत। ज्या ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या फॉलो करा आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघा। खारी पॅटीस तयार करण्यासाठी साहित्य पाहूया काय काय लागते। 2 कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून, कोथिंबीर बारीक चिरलेली, गरम मसाला 1 चमचा, बारीक मीठ 1 चमचा, जिरे 1 चमचा, हळद अर्धा चमचा, धनेपूड 1 चमचा, आमसूल 2, लाल तिखट 2 चमचे आणि आलं लसूण पेस्ट 1 चमचा। कणिक तयार करण्यासाठी साहित्य पाहूया काय काय लागतंय। 2 वाटी मैदा, 2 चमचे लिंबूचा रस, पिठी साखर 2 चमचे, तूप 2 चमचा आणि बटाटे 4 शिजवून घेतलेले आहेत पूर्ण बारीक करून। फोडणीसाठी तेल आणि तळण्यासाठी पण तेल पाहिजे आपल्याला। कढईमध्ये तेल घेतलेलं आहे 2 चमचे मी फोडणीसाठी। ते तापलेलं आहे आता। त्यामध्ये कांदा घालायचा आहे। कांदा भाजून घ्यायचा आहे। कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे। आता त्यामध्ये जिरे घालते। जिरे पण परतून घ्यायचे आहेत। आलं लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट भाजली की व्यवस्थित त्यामध्ये गरम मसाला आणि धनेपूड घालायची, आमसूल आणि हळद। आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। त्यानंतर यामध्ये लाल तिखट घातल्यानंतर पण व्यवस्थित परतून घ्यायचं। 1 चमचा मीठ टाकायचं आहे। मीठ टाकल्यानंतर आपण जो शिजवून घेतलेला बटाटा होता तो यामध्ये टाकून परतून घ्यायचा आहे। बटाटा घातलेला आहे त्यामध्ये आणि व्यवस्थित परतून घेतलेला आहे बटाटा घालून। कोथिंबीर भुरभुरायची आहे थोडी त्यावरती। आणि बघा आता तयार झालेला आहे खारी पॅटीस मध्ये जो आतमध्ये घालायचा आहे तो मसाला पूर्ण तयार झालेला आहे। आता गॅस बंद करायचा आहे। आता एका ताटामध्ये मी मैदा घेते। आपल्याला कणिक मळून घ्यायचे। त्या मैद्यामध्ये पिठी साखर, त्यानंतर लिंबूचा रस जो होता तो आणि तूप, थोडं तूप ठेवलेलं आहे मी, नंतर लावण्यासाठी पाहिजे आपल्याला। त्याचबरोबर चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आहे त्यामध्ये। थोडंच घालते बघा। आणि आवश्यकतेनुसार पाणी घेऊन ही कणिक मळून घ्यायचे। पाणी जास्त घालायचं नाही, थोडं थोडं बघतच घालायचं पाणी। बघा कणिक मळून झालेली आहे। जास्त घट्ट मळू नका किंवा पातळ पण करू नका, मध्यमच कणिक मळायची आहे। आता ही 10 मिनिट आपण भिजू द्यायची आहे, म्हणजे एकजीव होते पूर्ण। आता हा कणकीचा गोळा घेतलेला आहे मी। मैदा खाली जरा हंतरायचा आहे आणि त्यावरती कणकीचा गोळा ठेवायचा आहे। वरून पण मैदा थोडासा लावला तरी चालतोय आणि लाटून घ्यायची आहे व्यवस्थित।
अशा पद्धतीने याला आकार देत जायचा आहे. पूर्ण पातळ करायचं आहे हे. आता हे लाटून झालेलं आहे व्यवस्थित. पूर्ण आकार बघू शकताय तुम्ही कसा दिलेला आहे. असाच आकार द्यायचा आहे आणि त्याला आता थोडंसं तूप लावायचं आहे. तूप पसरवलं की त्यावरती आपण थोडासा मैदा भुरभुरणार आहे अशा प्रकारे. आणि मग त्याची घडी घालणार आहे अशी व्यवस्थित. नंतर ती स्टेप पुढे करायची आहे. थोडंसं तूप घालायचं, त्यावरती मैदा पसरवायचा आणि परत त्याची घडी पुढे घालायची. अशा पद्धतीने दाबायचं नाही जास्त. पुढे ती स्टेप तूप लावायचं, मैदा भुरभुरायचा आणि घडी घालायची. नंतर आता या बाजूला तूप लावायचं, म्हणजे तिकडून ती बाजू या बाजूवरती आपण आहोत मैदा. आता याच्यावरती थोडा मैदा भुरभुरल्यानंतर इकडची बाजू पूर्ण याच्यावरती घालायची आहे. ज्यावेळी इकडे जरा कमी जर पडलं तर असं थोडंसं आपण त्याला ऍडजस्ट करू शकतो. आता हे तयार झालेले पॅटिसची कणिक आपण ट्रे मध्ये ठेवणार आहे आणि त्याला ओलं कापड करायचं आहे. त्याने झाकून 15 मिनिट फ्रीजला ठेवणार आहे हे. आता बघा 15 मिनिट फ्रीजला लावल्यानंतर ही कणिक फ्रीज मधून काढलेली आहे आणि तिची आता घडी घालून घ्यायची अशी. आता परत मैदा पसरायचा आहे आणि त्यावरती ही घडी ठेवायची आणि व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. वरून पण मैदा लावते थोडा. परत तीच क्रिया करायची. आता हे व्यवस्थित असं लाटून घेतलेलं आहे. आता परत आपण मगाशी जी क्रिया केली तीच क्रिया करायची. थोडंसं तूप लावून घ्यायचं, त्यावरती मैदा टाकायचा थोडा, त्याची घडी घालायची. परत तसंच करायचं, तूप लावून घ्यायचं, त्यावरती मैदा पसरायचा थोडा आणि परत घडी घालून घ्यायची. अशा पद्धतीने तूप पसरून घ्यायचं, त्यावरती मैदा टाकायचा आणि घडी घालायची. शेवटी मात्र इथं तूप लावायचंय म्हणजे तिकडून घडी याच्यावरती येईल. अशा पद्धतीने तूप
व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे सर्व बाजूंनी, म्हणजे लेयर व्यवस्थित येतात. खूप छान होतो हा पॅटिस. हा तयार झालेला आहे. आता हे पण आपण ट्रे मध्ये ठेवतोय आणि नंतर त्याला ओलं कापड जे आहे त्याने झाकायचं आहे व्यवस्थित आणि परत हे फ्रीजला ठेवायचं आहे 15 मिनिट. हीच क्रिया मी आधीच सांगितलं होतं 3 वेळा करायची आहे. आपली 2 वेळा ही क्रिया झालेली आहे. फ्रीजला ठेवते मी. 15 मिनिट झालेले आहेत. फ्रीज मधून ही कणिक बाजूला काढलेली आहे. आता परत ही कणिक आणखी एकदा लाटून घ्यायची आहे. त्यासाठी मैदा टाकते मी, कारण चिकटू नये खाली म्हणून. थोडासा वेळ लागतो या प्रक्रियेला, पण खरंच छान होते पॅटिस पूर्ण आणि लेयर्स येतात त्याला यामुळे. आता हे लाटून तयार आहे. लास्ट स्टेप आहे. 3 वेळा करणार होतो आपण, हे 3ऱ्या वेळा लाटलेलं आहे व्यवस्थित. त्याच्यावर थोडासा मैदा टाकते म्हणजे खाली चिकटत नाही. बघा, परत त्याला आता तूप लावायचं आहे. थोडं मैदा भरपुरायचा, घडी घालायची. परत तूप, त्याच्यावरती मैदा, घडी घालायची. परत तूप लावायचं, मैदा टाकायचा, घडी घालायची. तूप लावून झाल्यानंतर याच्यावर पण आता मैदा टाकायचा आणि घडी घालायची. आता हे पूर्ण तयार झाल्यानंतर ट्रे मध्ये काढून घ्यायचं आणि ओलं कापड त्याच्यावरती ठेवायचं आणि 15 मिनिट फ्रीजला लावायचं. 15 मिनिट झालेले आहेत. आता हे फ्रीज मधून काढलेलं आहे. बघू शकताय तुम्ही किती व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता परत हे लाटून घ्यायचं आहे. त्यासाठी मैदा थोडासा चिकटू नये म्हणून खाली कणिक, कारण आपण ओलं कापड लावलं की कणिक थोडीशी ओलसर राहते. आता हे हलक्या हातांनी लाटून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता लाटून झालेलं आहे. हे आकार बघा कसा दिलेला आहे. आता हे बरोबर मध्ये कट करून घेणार आहे. त्यानंतर चौकोनी आकार होईल अशा पद्धतीने कट करायचे आहेत. हे आकार आपले तयार झालेले आहेत असे. तर थोडंसं मैदा घेऊन त्याच्यावरती हा एक भाग त्यातला मी घेतलेला आहे. आता ह्या भागामध्ये पण बघा, इकडे थोडासा जाड राहिलेला आहे, इकडे पातळ झालेला आहे. सर्व बाजूंनी समान करून घ्यायचं आहे.
प्रकारे, खूप पण जाड नाही, अगदी आपण पातळ लाटतो त्याच्यापेक्षा थोडंसं जाड ठेवायचं आहे. मी आता याला कट करून घेते. हा आकार तयार झालेला आहे. यामध्ये आता आपण जे सारण केलं होतं ते भरणार आहे. आणि थोडंसं त्याला पाणी लावून घ्यायचं आहे कडेला. म्हणजे ते चिकटून जातं पाण्यामुळे. अशा प्रकारे अशीच मी सर्व पॅटीस तयार करून घेणार आहे. आता तळण्यासाठी तेल कडवलेलं आहे, त्यामध्ये हे पॅटीस सोडून घ्यायचे. व्यवस्थित हे तळून घ्यायचे आहेत. आता बघा याला पूर्ण गोल्डन कलर आलेला आहे आणि हे मस्तपैकी असं कडक झालेलं आहे. आता हे काढून घेऊया आपण. आता अशाच प्रकारे सर्व तळून घेणार आहे मी. तयार झालेले आहे आपले खारी पॅटीस. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि डिश कशी झाली हे कमेंट करून कळवायला विसरू नका. हा पॅटीस तुम्ही सॉस सोबत खाऊ शकता. लहान मुले तर खूप आवडीने खातात. चला तर मग पुन्हा भेटूया असाच एका कुरकुरीत आणि खमंग रेसिपी सोबत. तोपर्यंत बघत रहा वनिताज रेसिपी मराठी किचन पिन आणि स्वतःची काळजी घ्या. थँक्यू.